नमस्कार, मी शनाया शेख, दिनमान न्यूजमध्ये तुमचं स्वागत. दिनमान न्यूज घेऊन येते तुमच्यासाठी खास पुणे आणि पिंपरीतली उत्तम बातमी. सुरुवातीला एक नजर हेडलाईन्सवर. अक्षय तृतीयानिमित्त पुण्यातील श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपतीभोवती 11,000 आंब्यांची भव्य आरास. महापालिकेतील 15 प्रभाग समित्यांमध्ये भाजपचं वर्चस्व. अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर सोने खरेदीसाठी लोकांमध्ये चांगला उत्साह. आणि पवारांच्या दुष्काळी दौऱ्यावर प्रकाश आंबेडकरांनी डागली तो. आता बातम्या सविस्तराने. अक्षय तृतीयेनिमित्त पुण्यातील श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपतीच्या भोवती 11,000 आंब्यांची भव्य अशी आकर्षक आरास करण्यात आली आहे. तर मंदिरावर फुलांनी साकारलेल्या आंब्याच्या प्रतिकृती मंदिरामध्ये येणाऱ्या प्रत्येक भाविकांचं लक्ष वेधून घेत होती. तर आंब्याची आरास पाहण्यासोबतच गणरायाचं दर्शन घेण्यासाठी भाविकांनी पहाटेपासून मोठी गर्दी केली आहे. श्रीमंत दगडूशेठ हलवाई सार्वजनिक गणपती ट्रस्ट आणि सुवर्णयुग तरुण मंडळाच्या वतीने मंदिरात आंबा महोत्सव आयोजित करण्यात आला होता. यामध्ये गणपती बाप्पांना 11,000 आंब्याचा महानैवेद्य अर्पण करण्यात आला आहे. पुण्यातील आंब्याचे सुप्रसिद्ध व्यापारी श्री देसाई बंधू आंबेवालेचे मंदार देसाई आणि परिवाराच्या वतीने हा नैवेद्य देण्यात आला आहे. अक्षय तृतीया म्हणजे 3:30 मुहूर्तातला एक मुहूर्त आहे. देसाई आंबेबंधूवाल्यांनी 11,000 आंब्यांचा नैवेद्य दगडूशेठ गणपतीला दाखवलेला आहे आणि अर्पण केलेले आहेत. तर आपण थेट बातचीत करूयात गुरुजींशी. अक्षय तृतीया म्हणजे 3:30 मुहूर्तापैकी एक मुहूर्त आहे आणि या दिवशी आंब्याचा सीझन असतो. तर आंब्याच्या सीझनमध्ये बाप्पाला आंब्याचं नैवेद्य दाखवून, फळांचं नैवेद्य दाखवून, आंब्याचं रसाचं नैवेद्य दाखवून सगळ्या भक्तांची अशी पूर्वापार श्रद्धा आहे. आणि देवाला नैवेद्य दाखवल्यानंतर सगळे भक्तगण आंब्याच्या रसाचं किंवा आंब्याच्या फळाचं सेवन करतात. अक्षयतृतीयेचं महत्त्व काय? अक्षयतृतीयेचं महत्त्व, अक्षयतृतीया म्हणजे 3:30 मुहूर्तापैकी एक मुहूर्त आहे. तर त्या दिवशी सगळेजण आपल्या घरी गृहप्रवेशाची, कलशाची, वास्तूची पूजा करतात. म्हणून करता हा दिवस जो आहे हा वर्षामध्ये शुभ दिवस आहे असं म्हटलं जात. अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर ससून हॉस्पिटल आणि आलेल्या भक्तांना दुसऱ्या दिवशी 11,000 देसाई बंधू आंबेवाल्यांनी दिलेल्या आंब्यांचा नैवेद्य हा वाटला जातो ही दगडूशेठ गणपतीची खासियत आहे. कॅमेरामन शिवाजी साळुंके यांच्यासह तन्मयी मेंदळे, दिनमान न्यूज, पुणे. महापालिकेतील 15 प्रभाग समित्यांपैकी 9 समित्यांवरील निवड ही बिनविरोध झाली आहे. ढोले विरोधकांची समसमान मते झाल्याने पाटील प्रभाग समितीसाठी सत्ताधारी भाजपच्या चिठ्ठीमध्ये मंगला मंत्री यांचं नाव निघालं. 12 प्रभाग समित्यांवर सत्ताधारी भाजपने वर्चस्व राखले असून 3 प्रभाग समित्यांवर राष्ट्रवादी काँग्रेसला संधी मिळाली आहे. अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर मागील वर्षाच्या तुलनेत यंदा सोने खरेदीसाठी लोकांमध्ये चांगला उत्साह पाहायला मिळाला आहे. अक्षय तृतीया हा 3:30 मुहूर्तांपैकी एक मुहूर्त. या दिवशी प्रामुख्याने सोने खरेदी करणं शुभ मानलं जातं. त्यामुळे काही दिवस आधीपासूनच लोक सोने खरेदीसाठी बुकिंग करून ठेवतात. मागील काही वर्षात त्यामध्ये सातत्याने वाढ होत चालली आहे. यंदा सराफी बाजारात अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर आकर्षक ऑफर देण्यात आल्यात. मागील वर्षाच्या तुलनेत यंदा उलाढाल अधिक होण्याची शक्यता फतेचंद रांका यांनी व्यक्त केली आहे. अक्षय तृतीया हे 3:30 मुहूर्तापैकी एक मुहूर्त आहे. उत्कृष्ट मुहूर्त समजला जातो आणि खरं तर मीडियाने त्याला आता पूर्ण मुहूर्त केलं आहे, त्यामुळे आता 3:30 म्हणण्यासारखं राहिलेलं नाही आहे. आणि या अक्षय तृतीयेला आपल्यापेक्षाही साऊथला फार मोठ्या प्रमाणात मागणी असते. टनोबंदी सोनं त्यावेळेला तिकडे विकलं जातं आणि तेच लोण आता परत आपल्याकडेही पसरलेलं आहे. आणि यावर्षीची अक्षय तृतीया ही गेल्या 2-3 वर्षापेक्षा फार चांगली आहे. मी म्हणेन की ते जवळजवळ 40% वाढ आहे. सकाळपासून गर्दी चालू आहे आणि सोन्यांचं परत म्हणजे लोकांचा सोन्यावरचा विश्वास तेवढाच कायम आहे असं दिसून येतं आहे. आजचा जर पाहायला गेलं तर भाव 32,100 हा भाव आहे आणि प्लस GST 3% लागते. तर अशा प्रकारचा सोन्याचा भाव आहे हा प्युअरचा भाव आहे आणि गिराईकी फार उत्कृष्ट चांगल्या प्रकारे आणि संध्याकाळपर्यंत फार मोठ्या प्रमाणात गर्दी होईल. आणि यावर्षी सगळीचकडे बाजारात सोन्याची विक्री चांगली आहे. गुढीपाडव्याला सुद्धा चांगली होती आणि आत्ताही चांगली. पवारांच्या दुष्काळी दौऱ्यावर प्रकाश आंबेडकरांनी तोफ ढागली आहे. दुष्काळी भागाचा दौरा मी देखील केलं पण त्याचं मार्केटिंग केलं नाही, मेलेल्या टाळूवरचं मी लोणी खात नाही अशी खरमरी टीका प्रकाश आंबेडकरांनी पवारांवर केली आहे. ते मुळात पाहिजे ना, पश्चिम महाराष्ट्रातली काही तालुके आणि काही गावं ही नेहमीच दुष्काळातली आहे आणि या दुष्काळग्रस्त गावांमधला असणारा कृत्रिम दुष्काळ आहे असं मी त्या ठिकाणी मानतो. जो काही 70 वर्षामध्ये पाणी पळवण्याचा भाग झालेला आहे त्याच्यातला हा कृत्रिम दुष्काळ आहे असं मी त्या ठिकाणी मानतो. मंगळवेढा असेल, पंढरपूर असेल,
उपयोजना ज्या काही झाल्या होत्या त्या झालेल्या नाहीत. जायकवाडीसारखं अजूनही एकदा तळ घातलेलं नाही अशी परिस्थिती आहे. नियोजन व्यवस्थित केलं तर मी असं म्हणेन की ह्या सगळ्या दुष्काळग्रस्त भागाला म्हणजे जो रेन शॅडो झोनमध्ये येतो कायमचाच दुष्काळी राहणार आहे त्याच्याबद्दल गोमत नाही. त्याचं व्यवस्थित नियोजन केलं तर मला तर त्यांना पाणी आणि शेती या दोन्ही गोष्टी आपल्याला पुरवता येतात अशी परिस्थिती नाही सांगता येत नाही. कारण का सत्ता बाजाराचा भाव हा दर दिवशी बदलतो आहे असं मी त्या ठिकाणी बघतो आहे. त्याच्यामुळे जिथे पैसा लावणाऱ्याला अंदाज नाही आहे तिथे मला वाटते इतरांनाही अंदाज नाही असं मी त्या ठिकाणी बघतो. आता वेळ झाली का छोट्याशा ब्रेकची, पण ब्रेक नंतर तुम्ही पाहत राहा दिनवार न्यूज. स्मार्ट सिटीत प्रत्येक जण झालाय स्मार्ट, प्रत्येक गोष्टीत प्रत्येकाला हवाय स्मार्टनेस. होय, हीच बाब लक्षात घेत आम्हीही झालोय स्मार्ट. प्रत्येक बातमी देतोय निर्भीडपणे तेही स्मार्ट वेळ. म्हणूनच तर सोशल मीडियावर गाठलाय 30 लाखांपेक्षा जास्त व्ह्यूअर्सचा पल्ला, तोही स्मार्ट पुणेकरांचा. प्रत्येक बातमीत मिळेल एक अचूकता आणि सत्यता, म्हणूनच सोशल मीडियावर जिंकतोय हजारो लोकांची मने. प्रत्येक बातमीच ठरते प्रभावशाली, म्हणूनच होते ती फॉरवर्ड आणि सुपरफास्ट. असाच करणार प्रवास प्रत्येक क्षेत्रात तुमच्या साथीने. पाहत रहा दिनमान न्यूज, एक निर्भीड व्यासपीठ. ब्रेक नंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आता मधुमेह असणाऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी आहे. ग्लेनमार्क फार्मास्युटिकल्सने त्यांच्या रेमोग्लिफ्लोझिन या मधुमेहावरील जागतिक स्तरावर संशोधन केलेल्या अत्याधुनिक औषधाच्या भारतातील जागतिक अनावरणाची घोषणा केली आहे. भारतातील मधुमेही रुग्णांना तुलनेनं कमी दरात आधुनिक औषधं पुरवण्यात ग्लेनमार्क अग्रणी आहे आणि रेमोग्लिफ्लोझिन सादर करून रुग्णांना NCGLT औषधी उपलब्ध करून देणे हा या कंपनीचा उद्देश आहे. कारण मधुमेहाच्या परिणामकारक व्यवस्थापनात या प्रकारात औषधं फायदेशीर ठरल्याचं मत ग्लेनमार्क फार्मास्युटिकल्समधील इंडिया फॉर्म्युलेशन्स क्रॅनिक क्लस्टरचे वरिष्ठ उपाध्यक्ष आलोक मलिक यांनी व्यक्त केलं आहे. सो ये सही बात है की मार्केटमध्ये काफी सारे मेडिसिन्स अवेलेबल है, अलग अलग कैटेगरी के मेडिसिन्स अवेलेबल है डायबिटीज़ ट्रीटमेंट के लिए. पर डायबिटीज़ डिजीज़ का जैसा नेचर है, अगर वो पर कंट्रोल नहीं रहता तो उसके कॉम्प्लिकेशंस उसके बढ़ते जाते हैं, उसके दुष्प्रभाव और बढ़ते जाते हैं. और हमारे जो इम्पॉर्टेंट ऑर्गन्स हैं जैसे हार्ट है, किडनी है, आँखें हैं और हमारे नर्व्स हैं, उन सबको धीरे धीरे वो इम्पैक्ट करती है. इसलिए सिर्फ एक टाइप की दवाई से या एक कैटेगरी ऑफ ड्रग्स से इसका ट्रीटमेंट नहीं होता. SGLT2 inhibitors, जो रेमोग्लिफ्लोजिन जो नए क्लास ऑफ ड्रग है, इसका मोड ऑफ एक्शन अभी तक की अवेलेबल ड्रग से अलग है एकदम. ये अलग जगह पे बॉडी में जाके एक्ट करती है और उसकी वजह से इसके बेनिफिट जो हैं ब्लड शुगर कंट्रोल के अलावा दूसरे बेनिफिट भी हैं, स्पेशली वेट रिडक्शन में है, BP रिडक्शन में है और हार्ट से संबंधित कई साइड इफ़ेक्ट्स जो रहते हैं, जो इफ़ेक्ट रहते हैं उसको भी कम करने में इसका उपयोग है. इसके नॉर्मल ऐसे कोई साइड इफ़ेक्ट नहीं है जो पेशेंट के लिए कंसर्न हो. कुछ साइड इफ़ेक्ट ऐसे हैं जो कि पेशेंट को एजुकेशन से, बेटर हाइजीन से इससे उससे मतलब रोक सकते हैं. वो जो डॉक्टर उस चीज़ को अच्छे से एक्सप्लेन करते हैं पेशेंट को इसको प्रिस्क्राइब करने के पहले, बट अदरवाइज बहुत नॉर्मल तरीके से, अच्छे तरीके से इस ड्रग को लिया जा सकता है. रेमोग्लिफ्लोझिन सादर करणारी ग्लेनमार्क ही पहिली कंपनी आहे. या अनोख्या औषधाच्या उपलब्धतेचा फायदा मिळणारा भारत हा पहिला देश आहे. ग्लेनमार्कने रेमोग्लिफ्लोझिन भारतात रेमो आणि रेमोझेन या नावाने सादर केलाय. आज अक्षय तृतीया साडेतीन मुहूर्तांपैकी एक मुहूर्त अष्टविनायकांपैकी पंचम स्थान विराजमान असणारे आणि चिंचवड देवस्थान ट्रस्ट अधिपत्याखाली असणारे श्री क्षेत्र थेऊ श्री चिंतामणी गणपती बाप्पा यांना आज पवित्र मुहूर्तावर अंबरचा अभिषेक आगलावी बंधूंच्या वतीने करण्यात आलाय. जलयुक्त शिवार, गाळमुक्त धरण याबाबत यंत्रणानिहाय कामांच्या सद्यस्थितीचा आणि खरीप हंगामात केली जाणारी खरीप पिके कर्ज वाटप आदीची माहिती नवल किशोर राम यांनी घेतली आहे. जिल्ह्यातील टंचाई परिस्थितीवर मात करण्यासाठी सर्व यंत्रणांनी समन्वय ठेवून कामे करावीत अशा सूचना जिल्हाधिकारी नवल किशोर राम यांनी दिली आहे. जिल्ह्यातील टंचाई परिस्थितीवर मात करण्यासाठी सर्व यंत्रणांनी समन्वय ठेवून कामे करावीत अशा सूचना जिल्हाधिकारी नवल किशोर राम यांनी दिली आहेत. टंचाई आढावा बैठकीत ते बोलत होते. पिंपरी चिंचवड पोलिसांच्या गुन्हे शाखेने 1 कोटी रुपयांच्या चोरीचा गुन्हा उघडकीस आणला. या प्रकरणी मध्य प्रदेश येथून 3 आरोपींना अटक करण्यात आली आहे. 14 फेब्रुवारीला दीपक सेनी नामक व्यक्ती खासगी बसमधून हैदराबाद येथून मुंबईला कुरिअर घेऊन निघाली होती. त्यात सोन्याची बिस्किटे, हिरे, दागिने आणि रोख रक्कम होती. पिंपरी चिंचवडच्या पुनावळे येथे बस थांबली. तिथं सैनी फ्रेश होण्यासाठी खाली उतरले तेव्हा अटकेतील चोरट्यांनी दागिने आणि रोख रकमेची बॅग लंपास केली आहे. CCTV आधारे गुन्हे शाखेने याचा छडा लावलाय. सध्या 36 लाख रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला असून उर्वरित आरोपींचा आणि मुद्देमालाचा शोध सुरू आहे. दिनांक 14 फेब्रुवारी 2019 रोजी
भवानी एअर लॉजिस्टिक प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीचे कुरिअरचे सोने हिऱ्याचे दागिने ही हैदराबादवरून मुंबई या ठिकाणी दीपक सैनी हा इसम घेऊन चालला होता प्रायव्हेट लक्झरी बसने. तर ती पुनावळी येथील न्यू सागर हॉटेल या ठिकाणी गाडी थांबली सकाळी. त्या ठिकाणी फिर्यादी फ्रेश होण्यासाठी खाली उतरले असता त्यांनी जे गाडीमध्ये सोन्याचे दागिने हिरे ठेवले होते तर ते साधारणपणे 1 करोड रुपयाचा मुद्देमाल हा चोरट्यांनी पळून नेला होता. त्या अनुषंगाने हिंजोडी पोलीस स्टेशनला CR नंबर 312/2019 IPC 379/34 प्रमाणे गुन्हा दाखल होता. गुन्हा मोठा असल्याकारणाने हा तात्काळ गुन्हे शाखा युनिट 2 वर्ग केला होता. तर यामध्ये युनिट 2 सिनियर PI भंदस जाधव API कांबळे यांना गुप्त माहिती मिळाली की सदरचे आरोपी हे मध्य प्रदेश या ठिकाणी आहेत. जवळजवळ 8 त्या ठिकाणी पाठलाग करून आपण यातील 3 आरोपी आतापर्यंत अटक केलेले आहेत आणि 4 आरोपी अद्यापपर्यंत अटक करण्याचे राहिले परंतु त्यांची नावं निष्पन्न नाहीत. अक्षय तृतीयेसाठी श्री शिवछत्रपती मार्केट यार्डातील फळ बाजारात आंब्यांची मोठी आवक झाली आहे. आंबा खरेदीसाठी फळ बाजारात ग्राहकांची गर्दी पाहायला मिळाली आहे. रत्नागिरी हापूसचे दर सामान्यांच्या आवाक्यात नाहीत. किरकोळ बाजारात हापूस आंब्याचा प्रतिडझनचा दर 400 ते 700 रुपयांच्या दरम्यान आहे. अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर आंब्यांना मोठी मागणी असते. यंदाच्या हंगामात रत्नागिरी आणि देवगड हापूसचे दर तेजीत आहेत. आंबा अद्याप सामान्यांच्या आवाक्यात आल्या नसल्याचे चित्र पाहायला मिळाले. गेल्या 3 ते 4 दिवसांपासून मार्केट यार्डातील फळ बाजारात आंब्याची आवक वाढली असून रविवारी फळ बाजारात रत्नागिरीहून कच्च्या आंब्याचे 10 ते 12 हजार पेट्यांची आवक झाली आहे. आंब्यांची आवक वाढली असली तरी त्यातील तयार आंब्याचं प्रमाण कमी आहे. अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर ग्राहकांनी आंब्याला जास्त मागणी केली आहे. पुन्हा एक नजर हेडलाईन्सवर. अक्षय तृतीयेनिमित्त पुण्यातील श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपतीभोवती 11,000 आंब्यांची भव्य आरास. महापालिकेतील 15 प्रभाग समित्यांमध्ये भाजपचं वर्चस्व. अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर सोने खरेदीसाठी लोकांमध्ये चांगला उत्साह. आणि पवारांच्या दुष्काळी दौऱ्यावर प्रकाश आंबेडकरांनी डागली तोफ. याचबरोबरच बातमीपत्र इथे संपलं. तुम्ही पाहत रहा दिनमान न्यूज. एक निर्भीड व्यासपीठ. नमस्कार.